चार वरीस झालं त्याचा शेवटचा कागद येऊन। माझी नक्की आठवण काढत असेल माझं लेकरू। आता लई मोठा झाला असेल नाही वो, लेकिन केलं असेल का त्यानं? असेल असेल, मोठा झाला असेल, लगीन केलं असेल। आओ पुरगालय माझा। मसंद रोखीनच घेऊन जा की। शेठी असं नका करू, पाया पडते मी तुमच्या। आओ पाटलाकडनं आम्हाला मिळणाऱ्या रोजंदारीतून तुम्ही तुमची उदारी वळती करून घेताय ना मग आज नकाडू पाया पडते। अहो इतक्या वर्षानं पोरगा आलाय घरी, त्याचं तोंड गोड करायला पाहिजे। कोणी लक्ष्मी? अहो पाटलाची पोर बनायला पोरगी, पण वागणं सगळं पुरुषावर। काय म्हणला रे तू भाड्याच्या? माणसं दिसेनाशी झाली आहेत का? जनावराला माणूस दिसना, पण माणसाला जनावर दिसना। त्यांनी एवढ्यावर पाहिलं नाही म्हणून जनावर दिसलं नाही त्यांना। अटकला का सटकला मग फुटला टकला। वाचलास गड्या, वाचलास। डुबुक डुबुक आठवतंय तुला? पाण्यात उड्या मारून आपण भोवरा तयार करायचो रे। आता उरल्यात त्या फक्त आठवणी। चार वरी झालं पाऊस नाही गड्या। मंगळ अमंगळ। गावात वीज नाही आली अजून? येणार येणार आहे, येणार आहे, येणार आहे। एनआरआयला देऊन झाल्यावर येणार आहे। म्हणजे काय नाही? अरे पोराच्या पायी या तानाजीनं मास्तरला घालून बडिवलं, डोकं फुटलं मास्तरच, पण तोंडातून सबूत काढला नाही बाई। सरपंच सरपंच सत्कार करणार आहे तुझा। सध्याची परिस्थितीच अशी आहे, आपल्याला वाटतं आपण प्रगती करतोय पण नाही, आपण तिथल्या तिथेच आहोत। सरपंचामुळं जाणून बुजून करतोय ते सगळं। शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं मग कर्ज फेडता येत नाही, अव्वाच्या सवयाच, मग जमिनी हडप, नाचक्की, आत्महत्या, आणि वरजोडीला बेकायदा दारूचा गुत्ता। कित्येकांचे संसार उघडे पडले त्यामुळं। तर तो बेवडा बळी तुला काय सुख देणार? म्हणतात ना जो पेजेला देतो तो शेजेला घेतोच। मग आता तुझ्या नवऱ्याच्या हक्काच थोड सुख। आम्ही कर्जापुढे घेतलं तर काय बिघडलं? सूर्य उगवला तरी कस होईत उजाडत नाही, सूर्य उगवला तरी कस हो हित उजाडत नाही, या गावाला कशी आपुली वाट सापडत नाही, या गावाला कशी आपुली वाट सापडत नाही। हिरव्या हातांवर ल्या रेषा भाग्यवाच आपुले, हो हिरव्या हातांवर ल्या रेषा भाग्यवाच आपुले, त्यास कस हे ऋण कळाव जान वृक्ष कापिल, झाड जिथर तिथच पाऊस जीवन होऊन भाई, या गावाला कशी आपुली वाट सापडत नाही, या गावाला कशी आपुली वाट सापडत नाही। शिक्षण घेतलेल्या माणसावर शान काढायची पाळी आली। गावात घाणच एवढी झाली आहे ना? झाली आहे, घाण बाहेरून आली आहे। नाही नाही, घाण गावातलीच आहे, साफ करणारा बाहेरून आलाय। ए
फटकला का सटकला मग फुटला टकला कुणाला घाण म्हणतोय हा औ गावातली घाण म्हणतोय मी सरकारकडनं निधी येतोय खरं पण तो खर्च कुठे होतोय ना तेच कळत नाहीये आम्ही आना गावात शाळा बांधून देणार नाही सबूत आहे आपला सबूत आहे तुम्ही काम करा त्यांना पोचवा चला बायकांचं दुःख तुम्हाला कळत नाही बायांची दुःख तुम्हासनी कशी कळतात पुरुषच आहे ना तुम्ही कोणी केली तक्रार मीच केली नाही मालक माहिती असता तर त्यांच्याकडेच केली असती हे विद्या मंदिर आहे त्याच गोडाऊन करून टाकलंय आणि आता इथे बसून दारू पिता अव एका पिढीला जन्म देणारी माय माझ्या दारी आली भाग्यच आहे माझ या प्रश्न आणि संकटानी होते आपली बत्ती गो नशिबाची गर्मी इतकी मग कसे रहावे सांगा को बिंधास्त लढूया मात करूया नको रडूया बिंधास्त लढूया मात करूया नको रडूया किती क झाल्या जखमा जरी अंगावरती उडू दे धूळ लाईफ इज ब्युटिफुल लाईफ इज ब्युटिफुल लाईफ इज ब्युटिफुल लाईफ इज ब्युटिफुल मला ठाव आहे हे त्या गंगाधरनं मुद्दामून केलंय आमची मान खाली दाखवण्यासाठी ए बा तुझी मान खाली घालण्यासारखं काय भी केलं नाही म्या त्यानं तर अनुसयाचा आणि तिच्या पोरीचा प्राण वाचवला अगं पर गावातली सुईण मेली होती वय ती मेली नाही पण तिच्या पायी किती बाया मेल्या किती पोर मेली अगं आणखीन एक मेली असती काय फरक पडला असता वय तुला काय भी फरक पडला नसता उद्या म्या मेली तरी असंच बोलशील कर गावापर्यंत ठीक आहे हो आता घरामध्ये घुसलाय परवा पर्यंत माझ्या पुढे शेपूट हलवणारा माझा पोरगा आता माझ्यावरतीच गुरगुरायला लागलाय उद्या भुंकल परवा चावायला भी कमी करणार नाही ग्राम विकास योजनेचा धनादेश वटिवला तुम्ही ग्राम विकास तुमचा विकास थांबवले का काय करू बोला जमीन वाढायला लागलीय ट्रॅक्टर घ्यावा म्हणतो चार माणसांची नजर चुकवत जेव्हा घरी जाशील ना तेव्हा लाज आणि अब्रू म्हणजे काय ते कळेल हात जोडून माफी मागतो पण एक सांगेन या पुरुषी कपड्यांच्या आत एक स्त्री लपली आहे जी भिजल्यावर खूपच छान दिसते त्यामधल्या रांगोळीची शुभ नक्षी ती तिच्यामुळे ये घरास शोभा गृहलक्ष्मी ती नाही कुणा कळते ती पुन्हा पुन्हा उरते ती दारू दे तू काय दारू प्यायला आला का तू काय पाणी प्यायला आला इथे चल घरला जा घरला घरी येऊन बघतो तुला चल घरला सरपंचाकडून मिळणाऱ्या 5-10 रुपया पायी मी तुझी आणि मास्तरांची पत्र बाहेर नाही पाठवली मला माफ कर माझी लय मोठी चूक झाली बघ या पुढे असा वरात आहे हे समद काम त्या गंगाधरच आहे त्या दिवशी पोरासनी तोच घेऊन आला होता आणि समद्यासनी भडकवित होता मारता कशा पाई पूजा पण करतोय ना तुला आता त्याच चांगला ऐकायला येणार नाही अरे ही काय पद्धत आहे सायकल चालवायची युजलेस एक्सक्यूज मी सर आय एम एक्स्ट्रीमली सॉरी बट आय नीड टू टॉक टू यू अँड इट्स अर्जंट सर
Sir, I'm Gangadhar. I'm the one who has complained about the sarpanch and the school. He doesn't want any school in this village. He's already destroyed a school earlier. But I want to teach the kids in this village because I see a pretty good quantity of potential students here. If you're ready to come with me, I'll show you the kids as well as the schools. So, will you? पण हे सगळं मराठीत सांगता आलं असतं तुम्हाला. आईच्या कुशीत माझी रोज भरे शाळा. आईच्या कुशीत माझी रोज भरे शाळा. आनंदाचे पाणी वाहे नित्य माझ्या डोळा. आईच्या कुशीत माझी रोज भरे शाळा. आयुष्याच्या पुस्तकाचा धडा. माय बाप आयुष्याच्या पुस्तकाचा धडा. संचित आपुले वाची पुण्याचा हा पाढा. नको गंडा दोरा नको कोण त्याच माळा. नको गंडा दोरा नको कोण त्याच माळा. आनंदाचे पाणी वाहे नित्य माझ्या डोळा. आईच्या कुशीत माझी रोज भरे.